नमस्कार, माझं किचनमध्ये मी राणी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला सोया चिली कशी बनवायची ते दाखवणार आहे। ही सोयाबीन चंक्सपासून बनवली जाते। ही खूपच हेल्दी, चटपटीत आणि लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी डिश आहे। ही बनवण्यासाठी खूपच सोपी आणि क्विक रेसिपी आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी सोया चंक्स, बारीक चिरून घेतलेला कोबी, शिमला मिरची, गाजर, कांद्याची पात, आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लोअर, आलं, हिरवी मिरची, लसूण हे सर्व मी बारीक क्रश करून घेतलेले आहे। काळी मिरी पूड, काश्मीरी रेड चिली पावडर, सोया सॉस, रेड चिली सॉस, टोमॅटो केचप आणि विनेगर। सर्वात प्रथम मी पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे। त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊया। पाण्याला उकळी आलेली आहे। यामध्ये आता सोया चंक्स टाकून घेऊया। गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे। हे आपल्याला 5 ते 10 मिनिटे गरम पाण्यात सोक करून ठेवायचे आहे, जेणेकरून ते आतपर्यंत सॉफ्ट होतील। 10 मिनिटे झालेली आहेत। आता आपण याच्यातील पाणी ड्रेन करून घेऊया। हे थंड झाल्यावर याच्यातील पाणी अशा प्रकारे पिळून काढायचे आहे। याला आता मॅरिनेट करून घेऊया। त्यासाठी यामध्ये मीठ, 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, आलं लसूण पेस्ट, हे सर्व एकत्र करून घेऊया। यामध्ये जर तुम्हाला रेड कलर ॲड करायचा असेल तर करू शकता, त्यामुळे याला कलर छान येतो। एक चमचा मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून मिक्स करूया। हे मी हाताने छान मिक्स करून घेते। हे झालेले आहे मिक्स। हे मॅरिनेट केलेले सोया आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत। त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे। तेल गरम झालेले आहे। तेल गरम झाल्यावर आपण हे सोया चंक्स एक एक करून यामध्ये सोडूया। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे। हे आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। 1 मिनिटानंतर हे पलटून घेऊया। हे छान क्रिस्पी झालेले आहेत। हे आपण काढून घेऊया। हे तळलेले आणि क्रिस्पी सोया चंक्स तुम्ही टी टाइम मध्ये सॉस सोबत सुद्धा सर्व करू शकता। खूप छान लागतात हे।
आता आपण सोया चिली बनवून घेऊया। त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल गरम झाल्यावर यामध्ये क्रश केलेलं लसूण, आलं आणि हिरवी मिरची घालून फ्राय करून घेऊया। हे 2 मिनिटे परतून घेऊया। यानंतर यामध्ये थोडासा कोबी, गाजर आणि थोडीशी शिमला मिर्च घालून परतून घेऊया। या सर्व भाज्या मी हाय फ्लेमवरती 2 मिनिटे परतून घेणार आहे। आता यामध्ये 1 चमचा रेड चिली सॉस, 2 चमचे सोया सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप आणि 1 चमचा विनेगर घालून सर्व भाज्या एकत्र करून घ्यायच्या आहेत। यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पूड, सर्व सॉसेसमध्ये मीठ असल्यामुळे सर्वात शेवटी आपण गरजेनुसार थोडंसं मीठ ॲड करून घेऊया। आता यामध्ये आपण तळलेले सोया चंक्स ॲड करूया। यामध्ये सर्वात शेवटी कांद्याची पात घालून घ्यायची, छान फ्राय करून घ्यायचं। हे आपली सोया चिली रेडी आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। याच्यावर थोडीशी कांद्याची पात स्प्रिंकल करून घेते आणि थोडासा कोबी। ही डिश सर्व करताना गरमागरम सर्व करा, कारण हे तळलेले क्रिस्पी सोया चंक्स थोड्या वेळानंतर सॉफ्ट होतात, त्यामुळे ही डिश गरमागरम सर्व करावी। अशा प्रकारे आपले सोया चिली रेडी आहे। ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।